केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, महिलांच्या लघु उद्योगांना पाठबळ मिळवून देणं, स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या तरुणांना शासनाची मदत मिळवून देणं ही कामं आमच्याकडे प्रामुख्याने असतील, अशी माहिती राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा प्रांतिक सदस्य एम के गावडे यांनी वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत दिली। जिल्ह्याचा दौरा ते देवगडपासून वैभववाडीपर्यंत जे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, काही कारणामुळे काही प्रवाहापासून दूर राहिलेले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, ज्यांनी 1999 पासून पक्षाबरोबर त्यांनी सक्रिय काम केलं, ज्यांनी आपलं योगदान दिलं। काही पंचायत समिती सदस्य आहेत, काही जिल्हा परिषद सदस्य आहेत, काही संस्थांचे चेअरमन आहेत, काही अशा प्रकारचे काही ज्येष्ठ नेते आहेत, हे थोडेसे प्रवाहापासून लांब होते। सगळ्यांना परत एकत्र आणणं आणि कोकणचे नेते आमचे सुनील तटकरे सर खासदार, त्याचप्रमाणे अदितीताई तटकरे महिला बालकल्याण विभागाचे मंत्री आहेत, आमचे कोल्हापूरचे हसन मुश्रीफ साहेब आहेत। ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या ज्या अनेक समस्या आहेत, आज आपण बघता की पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, त्याच्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची, त्यांचं बियाण्यापासूनची सगळी चर्चा होते। परंतु आज आपल्या कोकणातला शेतकरी आंबा उत्पादन पीक न आल्यामुळे देशदडीला लागला आहे, त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही, त्याची दाद घेतली जात नाही। आजही याकडे ऑगस्ट महिना लागला तरी जो विमा उतरला जातो सुरक्षतेसाठी, त्या विम्यावर चर्चा होत नाही आहे। हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, अनेक वाहतुकीचे प्रश्न आहेत, इतर काही महिलांचे प्रश्न आहेत, आणि हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर ते सत्तेबरोबर राहणं गरजेचं आहे। आणि सुदैवाने म्हणजे ह्या ट्रिपल इंजिन मगाशी म्हटलं, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आमचे श्रीकांत आपले एकनाथजी शिंदे असतील, तर त्याच्यापेक्षा सुद्धा तिजोरीच्या चाव्या ह्या अजितदादांच्या हातात त्यांनी विश्वासानं दिलेल्या आहेत। ते कोणावर जरी अन्याय नाही केला तरी आमची काही देवस्थानांची कामं, अनेक ठिकाणी आज जी देवस्थान आहेत त्यांच्या फायली आमच्या मंत्रालयात अडकलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या फायली अडकलेल्या आहेत। आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या औद्योगिकरणाचा प्रश्न आज अनेक वेळा या ठिकाणी मांडून सुद्धा आज या ठिकाणी ते औद्योगिकरणाचा या ठिकाणी आज काही होत नाही आहेत, यंत्रसामुग्री मिळत नाही आहे। हे जे प्रश्न आहेत ते अगदी लहान प्रश्न आहेत, पण त्याला सुद्धा कोणी या ठिकाणी आज वाचा पडण्याचं काम करत नाही। परवाच फक्त एकदा नितेश राणे साहेब हाऊसमध्ये या आपल्या काजूबद्दल बोलले। आमचा काजूचा या ठिकाणी आज बाजूच्या गोवा राज्यामध्ये काजूला हमी भाव मिळतो, महाराष्ट्रात मिळत नाही, आणि असे अनेक प्रश्न गेली 10-20 वर्ष मी भांडत असताना प्रत्येक वेळेकडे येतो आणि यांकडे सत्ता बदल होतो। त्यामुळे अजितदादांच्या नेतृत्वाखाली सुनील तटकरे साहेब असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, या सगळ्यांना या नेतृत्वाखाली या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, महिलांच्या लघुउद्योगांना पाठबळ मिळवून देणं, जे तरुण युवक आहेत जे स्वयंरोजगार करू इच्छितात त्यांना यांकडे आज रस्ता दाखवणं, शासनाची मदत त्यांना मिळवून देणं, ही कामं आमच्याकडे प्रामुख्याने असतील। आणि त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष अमितजी असतील किंवा कार्याध्यक्ष आमचे काका पुराणकर असतील, आमच्यात नसले तरी आमचे माजी जिल्हाध्यक्ष सुरेश गवस आहेत, उदय भोसले आहेत, किंवा जिल्ह्यातले आणखी नेते आज नाव सांगत नाहीत, कारण आम्ही नाव सांगितलं की 2 तासात माणसं त्यांच्या घरी जाऊन बसतात, आणि असं होतंय। अविनाश शेवटकर त्यांचं माझं काल जवळजवळ 1 तास बोलणं ह्या सगळ्या कोकणातल्या म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांसंदर्भात आणि इतर काही डेव्हलपमेंटच्या विषयात झालेल्या आहेत। ही सगळे विषय घेऊन पुढच्याच आठवड्यात आम्ही सगळे दादांना भेटतोय आणि संबंधित मंत्र्यांना भेटून कोकणातल्या ह्या ज्या समस्या आहेत या समस्याच्या बाबतीत अजितदादांची आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांची आमची मीटिंग आहे। हे सगळं केल्यानंतर आमचं प्रामुख्याने हा राहील विषय जो राष्ट्रवादीशी निगडीत असलेल्या कार्यकर्त्याला जबाबदारी देणं, त्यांना या ठिकाणी संघटनेने सक्रिय करणं आणि त्यांच्याकडून अपेक्षित असलेलं काम
जसं या ठिकाणी आज प्रज्ञाताई ज्यावेळी जिल्हाध्यक्ष होत्या त्यावेळी त्यांनी एक वेगळं वलय या ठिकाणी जिल्ह्यात निर्माण केलं होतं. त्या प्रज्ञाताईंच्या सहकार्याच्या अनेक संस्था आहेत. काही अडचण छोट्या छोट्या गोष्टीमुळे या ठिकाणी कुठे अडचणी येते आहे, मार्केटिंग असेल किंवा इतर यात्रिकीकरण असेल, तर त्या महिलांना सुद्धा प्रवासात घेऊन प्रज्ञाताईंच्या नेतृत्वाखाली त्यांना या ठिकाणी काम देणं आणि त्यांना आमच्या झेंड्याखाली राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली घेऊन येणं हे आमचं प्रामुख्याने काम राहील. आणि 1-2 महिन्यात जसं काका आता म्हणाले किंवा जिल्हाध्यक्ष म्हणाले तसं 1-2 महिन्यामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा या ठिकाणी ग्राउंड लेवलला गाव स्तरावर मजबूत करणं आणि अजितदादांच्या पाठीमागे उभं करणं हे आमचं सगळ्यांचं काम राहील त्याचं आश्वासन आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा जसं आता काकाने म्हटलं तसं आपण या पहिली पत्रकार परिषद आज याकडे चालू असेल, ह्याच्याबरोबर कोण जातले, ह्याच्याबरोबर कोण राहणार की कोण राहणार याचं उत्तर आज भविष्यात आपल्याला द्यायचं आहे. तर आज काही जास्त बोलायचं नाही, पण तुम्ही सर्व पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे जे काही विचार आहेत त्याला आपण प्रसिद्धी द्यावी अशी विनंती. पण दुसरी एक महत्वाची बातमी करा की आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.